बऱ्याच कथांमधून आपण मुंजा हा शब्द ऐकलाच असेल. मुंजा हा भूतांमधलाच एक प्रकार. तो झपाटतो आणि त्याला बघितल्यावर लोकांचा जीवही जातो असं ऐकण्यात आहे. तर चला आपणही आज ऐकूया मुंजा, एक भयकथा. इकडे सोमनाथनी एसटीचे दार बंद केले आणि तो गावाकडे चालू लागला. सोमनाथभर त्याचे 2 मित्रही होते. त्याच्या भावा धीरजनेच त्याला पाठवले होते. सोमनाथ सकाळ सकाळी गावामध्ये आला होता. प्रत्येकजण सोमनाथकडे पाहून आश्चर्याने आणि आता कौतुकाने पाहत होता. म्हातारे बायका त्याच्या गालाला हात फिरवत होते. जणू काही 100 वर्षातून एक माणूस हा त्यांच्या गावात आला आहे असे वाटत होते. सोमनाथला आता बघायला हळूहळू गर्दी झाली होती. हो, सोमनाथ हा त्यांच्या गावामध्ये हा पहिला डॉक्टर झाला होता. यांची परिस्थिती नसून सुद्धा. आणि हळूहळू करून सोमनाथ आपल्या घरी पोचला. ते दार बंद पाहून सोमनाथला थोडे वाईट वाटले. सोमनाथ मनातल्या मनात आणि आपल्या मित्रांना बोलला, यार मी माहीत होतं ना मी येणार आहे, तरी पण दादाने असे केले. सोमनाथ हा दार ठोठवणार त्यातच दार उघडले गेले आणि त्यांनी पाहिले की त्याच्या समोरच त्याचा मोठा भाऊ धीरज, त्याची वहिनी आणि त्यांचा मुलगा जो 8 वर्षाचा होता ते होते. तेही फार खुश झाले होते. त्यांनी सोमनाथला ओवाळले आणि त्यांनी आपल्या गावकऱ्यांचा निरोप घेतला. दार बंद केले आणि आपल्या दादावर आणि वहिनीवर निवांत वेळ घालवू लागला. सोमनाथ हा राहायला बाहेरगावीच होता. मुळात तो शिकायला होता. त्यातच सोमनाथ बोलला, दादा आता शिक्षण माझं पूर्ण झालेलं आहे. आता इकडे शहरात मी माझा दवाखाना राखेल आणि हो, सगळ्यांची सेवाही करेल. त्याचा भावही फार खुश झाला होता. सोमनाथने आपल्या भावाला आणि वहिनीला बाहेरून आणलेले सगळे सामान दिले. तेही फार खुश झाले होते. त्यातच त्यांनी आपल्या भावाच्या मुलाकडे पाहिले. अरे लक्ष, ये ना, हे घे बघ तुझ्यासाठी काय आणलंय. लक्षने त्याच्याकडे पाहिले पण त्याला त्याच्यात काहीच रस नव्हता. तो तसाच वरती निघून गेला. त्यातच सोमनाथ बोलला, काय रे दादा, ह्याला काय झालं, तू सकाळ सकाळ ओरडला की काय. त्यातच धीरज बोलला, नाही रे, त्याची थोडी तब्येत ठीक नाही आहे. त्या सोमनाथ हसत बोलला, एवढंच ना, ठीक आहे, मी नंतर औषधं देतोच. पण त्याच दिवशी सोमनाथचे काही जिवलग मित्र आले. सोमनाथला जबरदस्ती घेऊन जाण्याचा त्यांनी निर्णय घेतला. सोमनाथ बोलला, बरं ठीक आहे, मी संध्याकाळी तुमच्यावर येतो, आता निघा. इकडे त्याचे आणि त्याचे भावाचे बोलणे चालूच होते. त्यातूनच गावातला एक व्यक्ती आला आणि धीरजला बोलू लागला, धीरज भाऊ जावा, बाबांनी बोलवलंय, बघा ते काय बोलतायत. त्यातच धीरज थोडा घाबरत बोलला, हो का, बर जातो मी. सोमनाथने विचारले, काय रे दादा, काय झाले आणि हा बाबा कोण. त्यातच धीरज बोलला, काय नाही, तू जेव, मी येतो. त्यातच धीरजने आपल्या पत्नीला आणि आपल्या मुलाला एकत्र केले आणि तो घेऊन जाऊ लागला. सोमनाथला प्रश्न पडला होता की नेमकी काय चाललंय. त्यांनी त्यांच्या मागे जाण्याचा निर्णय घेतला. तो विचारतच होता, अरे दादा सांग ना, काय झालंय, कुठे चाललायस. त्यांनी वहिनीलाही विचारले पण दोघांनीही सांगण्याचं मनस्थितीत नव्हते. पण शेवटी त्याची वहिनी बोलली, हे बघा, तुम्हाला यायचं तर या, नाही तर तुम्ही घरी जावा. असले धक्कादायक उत्तर ऐकून सोमनाथ हादरला होता. सोमनाथ आता शांतपणे यांच्या मागे मागे चालत होता आणि त्याला दिसू लागले की एक मोठे पिंपळाचे झाड
त्यांच्या समोर येत आहे. त्यापेक्षा थोडा भयभीत दृश्य म्हणजे एक मोठा पुजारी तिकडे कसली तरी पूजा करत आहे. तो बोलत होता, माफ कर यांना, माफ कर. तिचा शब्द कापत धीरज बोलला, बाबा मी आलोय. बाबा याच्या तब्येतमध्ये काही सुधारणा नाही हो. त्यातच तो बाबा बोलला, आता काय होणार आहे? तुझ्या मुलांनी जी केलं त्याची शिक्षा त्याला भेटते. तो बाबा बोलला, पण धीरज रडत रडत बोलला. त्यावरच त्याची बायको बोलली, यावर काहीतरी उपाय सांगा ना, सांगा ना, तुम्ही नक्कीच सांगाल. इकड्यांचे रडणे चालू होते आणि सोमनाथला प्रश्नच पडला होता. त्यावरच तो बाबा बोलला, उपाय एकच. उद्या अमावस्या आहे. उद्या रातच्याला तुमच्या घरात असलं नसेल तेवढं सोनं घेऊन या, इकडे ठेवा. त्याने हे स्वीकार केलं तर ठीक. ते स्वीकार केल्यानंतरच तुझा मुलगा आजारापासून मुक्त होईल. आणि जर असं करायचं नसेल तर तुझ्या मुलाचा जीव विसर. एवढे बोलणे झालेच होते. त्या क्षणी धीरज बोलला, नाही नाही, काय नाही, मी सगळं काही घेऊन येतो, तुम्हाला जे पाहिजे ते सगळं काही. दोघांचे बोलणे झाले आणि सोमनाथला समजले की नेमकी काय प्रकार आहे. सोमनाथ तिथे चिडत बोलला, ओ काय, का लोकांचा गैरफायदा उचलतायत? तेवढ्यात तो बाबा बोलला, तू कोण आणि तुला बोलायचा अधिकार दिला तरी कुणी? धीरज बोलला, हा माझा भाऊ, याला काही माहित नाही. तेवढ्यात तो बाबा बोलला, सांग याला, जर मध्ये मध्ये केलं तर तो येईल, तुझ्या मुलाला आणि ह्याला पण घेऊन जाईल. तो म्हणजे कोण? सोमनाथ बोलला. त्यातच तो बाबा बोलला, तो म्हणजेच मुंजा. मी नाही मानत या सगळ्याला. मी लक्षाला बरं करेल. एवढे वाक्य पडले होते, पण धीरजने सोमनाथच्या कानशीर वाजवली. हे सगळे घरी आले. सोमनाथने लाख समजवले, पण हे कोणी ऐकत नव्हते. बाबांनी हे देखील सांगितले होते की उद्या काही गावकऱ्यांना देखील तुझ्या बरान, त्यांना देखील काही द्यायचं असेल तर देऊ दे. सोमनाथ इकडे गावकऱ्यांना समजवत होता. गावकरी त्याला वेड्यात काढत होते आणि सांगत होते, हे बघ पोरा, तू जे बाहेर गावात शिकून आलाय ते ठीक, पण इथे असलं नाही चालत. तू येईल आणि मारेल आणि आम्हाला बी मारेल, म्हणून गपरा. गावच्या वेशीवर तो येतो आणि घेऊन जातो. त्याच्या वाटेला कोण आलं तर. असं करून गावकरी गप्प बसले. सोमनाथ याला काय करायचं ते समजत नव्हते. दुसरा दिवस आला. त्याच्या भावाने होता नव्हतं तेवढं सगळं सोनं घेतलं. रात्र आली, ती अमावास्येची रात्र. त्या बाबाने सांगितले होते की उद्या रात्री म्हणजेच अमावस्येच्या रात्री सगळेजण याच पिंपाच्या झाडाजवळ जमा. तुझ्या मुलाला त्याच्यापासून मुक्त करतो. झाले असे होते की लक्ष खेळता खेळताच त्या पिंपाच्या झाडाजवळ गेला होता. तिकडे ते लाल शेंदूरने लावलेले दगड होते. लक्षनी ते खेळता खेळता तिकडून उचलून टाकले होते आणि तेव्हापासूनच त्याची तब्येत ही खराब झाली होती. हे सगळं काही त्याला आठवत होते. लक्षची कधी तब्येत एवढी खराब व्हायची की तो जातो की काय असे वाटायचे. गावकऱ्यांमध्ये चर्चा रंगायची, त्यांनीच याला झपटलाय, तो सोडणार नाही, मुंजा. सगळे रात्रीच्या 12च्या दरम्यान तिकडे जात होते. ते भयभीत दृश्य सगळे पाहत होते. तो बाबा तिकडे बसला होता. त्याने आजूबाजूला लिंब लावले होते. त्याच्यावर लाल सिंदूर, चौकनी रांगोळी काढली होती. त्यातच हे सगळे आले
आणि तो बाबा बोलला, ए धीरज, मी याला बोललेलो आहे, या मुलांना माफ कर, जाऊ दे यांना, त्या मुलाची चूक नाहीये. काय? बर, तो बाबा असा बोलत होता. त्यातच तो बाबा बोलला, हे बघ मुंजा बोलतोय मला, यावेळेला मी माफ करेल, पण जे काही आणलेलं आहे ते ठेवून जा आणि मागे बघून पाहू नको. त्यातच धीरज बोलला, हो हो हो, जे काही आणलंय ते मी ठेवतो. पण इकडे सोमनाथ बोलला, काय मूर्खपणा चालू आहे हा, मला काही समजत नाही का? पण सोमनाथचे तोंड हे गावकऱ्यांनी बंद केले. सोमनाथला मागे ओढत नेले आणि बोलले, बाबा शांत राहा, कशाला गावकऱ्यांचा जीव धोक्यात घालतोय. सोमनाथचे इथे कोणी एक ऐकत नव्हते. इकडे धीरजने होते नव्हते तेवढे सगळे सोनं त्या चौकनी आकारामध्ये ठेवले. तो बाबा बोलत होता, या मुलांकडनं जी चूक झालीये त्याची मी माफी मागतो, याला जाऊ दे, हिचं शरीर सोड सोड. त्यातच तो बाबा बोलला, उद्याच्याला मी तुमच्या घरी ये, काही विधी करेल आणि तुमचा मुलगा या मुंजापासून लांब होईल आणि बरा होईल. आता तुम्ही सगळ्यांनी घरी जावा, मागे पाहू नका, जे इकडे ठेवले ते विसरून जावा. हे तुमच्याच मुलासाठी होतं, हे मुंजा घेईल. सगळ्यांनी होकार दिला. सगळे मागे वळाले. पण अचानकच हा हसण्याचा आवाज होता. हा विचित्र आवाज सगळे पहिल्यांदा ऐकत होते. सगळे इकडे तिकडे पाहू लागले आणि त्या पिंपळाच्या झाडावर काही हालचाल होऊ लागली. असे वाटत होते की कोणी इकडून तिकडे सहज उडी मारत आहे. क्षणभरातच ते पिंपळाचे झाड हे चमकू लागले. गावकऱ्यांच्या मनात भीती पसरली. सोमनाथला एक समजत नव्हते की काय चाललंय. आणि आगून हा आवाज आला, काय रे, कशाला लोकांना लुपडतोयस? मी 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 तुम्ही कोण आहात? त्या बाबांनी प्रश्न केला. आणि तिथून आवाज आला, मी मुंजा. मुंजा? हे बघा, तुम्ही मुंजा वगैरे काही नाहीये, मला काय माहित नाही का? तो बाबा बोलला. त्यातच तो मुंजा बोलला, तू लोकांना कसा लुटत आहे मला माहित नाही का? मी नाही लुटत आहे, उलट तुम्हीच मुलाला झपटलंय. मी मुलाला झपटलंय? बर. आता बाबाचा खरा चेहरा समोर येत होता, कारण की बाबा हा पूर्णपणे घाबरला होता. त्या मुंजाची नजर त्या बाबावर पडली. बाबा आता हवेत तरंगू लागला होता. तस एक नजर त्या मुंजानी डावीकडे केली तर त्या वाऱ्याच्या झोक्यानेच सगळं काही उडून गेले आणि त्यांना दिसू लागले की त्या मातीमध्ये सोनं आणि पैसा हा पुरलेला आहे. हे बघ, आता सगळं खरं सांग, नाहीतर. हो हो, सांगतोय काय? तो बाबा मुंजाला बोलला. आणि तो बाबा सांगू लागला, खरं तर मलाही माहित नव्हतं की मुंजा वगैरे असला काही प्रकार असतोच, पण मला आज समजले. हे सोनं, हे चांदी, पैसा, हे सगळं काही मी लोकांकडून लबाडले. 5 वर्ष आधी मी या गावात आलो होतो. मला समजले की या गावचे लोक फार भोळेभाळे आहेत. मी यांचा गैरफायदा घेऊ लागलो आणि पैसा घेऊ लागलो. जर माझ्या गावातल्या घरात हे पैसा ठेवला असता तर कदाचित लोकांना संशय आला असता. म्हणूनच मी इकडूनच पुरत ठेवत होतो. तुमच्या मुलांनी न कळते ते बघितलं असतं, म्हणूनच मी तुमच्या मुलाला भीती घातली. अंगाराच्या माध्यमातून मी त्याला असे औषध देत होतो
की जेणेकरून तो आजारी पडेल. फक्त त्यालाच नाही तर गावकऱ्यांना देखील. आणि हो, त्यांचे उपचार देखील मीच करायचो, जेणेकरून ते बरे होतील आणि मी भूताचे प्रकार सांगून तुमच्याकडनं सोनं आणि पैसा घेऊ शकतो. इकडे सगळे गावकरी हे भडकले होते, पण तो मुंजा मात्र हसत होता. तुला मी सोडणार नाही. माफ करा, मी पुन्हा असं करणार नाही. आणि मुंजाने क्षणभरातच त्याला सोडले. सगळं काही पहिल्यासारखं झालं. पिंपळाचं झाड चमकण्याचं बंद झालं. तो मुंजा दिसणं बंद झालं. गावकऱ्यांनी त्या ढोंगी बाबाला पकडला. तिथे चोप देऊ लागले. सोमनाथची नजर लक्षवर गेली. त्याने तिथेच त्याला उचलले आणि शहरामध्ये नेऊन उपचार करू लागला. लक्ष हा बरा तर झालाच, त्याचबरोबर गावकऱ्यांना त्यांचे हरवलेले आणि चोरलेले हे सोने भेटले. पण न कळत का होईना त्यांचा जो विश्वास हा मुंजावर होता, तो ज्या झाडावर असतो, तो नेमकीच आता पटला होता. मुंजा कोणाला मारत नाही असं ऐकलं होतं. तिथे आता आधीसारखंच ते दगड लावून तिथे शेंदूर लावलेलं आहे. येणारे जाणारे लांबून लोक तिकडचं आता पाया पडतात, कारण की मुंजांनी त्यावेळेला जीव घेतलाच नव्हता आणि गावकऱ्यांना त्या ढोंगी बाबापासून वाचवले होते. सोमनाथनी आता गावामध्येच एक दवाखाना सुरू केलेला आहे. आणि हो, लक्षही आता बोलतोय की मी मोठा होऊन डॉक्टरच बनणार. या कथेतून आपल्याला एक तर नक्कीच समजते, कधीतरी पैसा यायला उशीर होईल, पण येईल. म्हणून कष्टानेच नेहमी पैसा कमवा. काळ्या मार्गाने कमवाल तर कदाचित तुमची परिस्थिती ही त्या ढोंगी बाबासारखीच होईल. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली तर डिसलाईक. तुमचे काही कथा अनुभव असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेल ID वर, फेसबुक ID वर किंवा इंस्टाग्रामवर नक्की सेंड करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की